ठीक आहे. थोडं पहिला भाग गेलाय, पण आपण कव्हर केलंय ते रिव्हिजन केलेली आहे. आताच आपण सुरुवात करतो आहोत. त्याच्यामुळे मला रेकॉर्डिंगची दीपांजली माताजी थोडंसं कधीतरी जर सुरुवात केली, तर मला पण जस्ट आता थोडंसं सांगणार होते नाही, तेवढ्यात नाही तुम्ही हरकत नाही. केलं. हरकत म्हणजे नाही, हरकत कुठेतरी नाही. टेलिपॅथी झाली. हरे कृष्ण माताजी. हरे काही वेळेला कृष्ण. चुकून राहू शकतं. एकदा मी हो, सुरुवात केली नाही मी अर्जुनाला की जस्ट आता तुम्हाला म्हणणार तेवढ्यात तुम्ही नाही, म्हटला. थँक यू माताजी. हरे कृष्ण. ठीक आहे. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे जे असमंजस ही का भगवंताला शरण गेलेत. इथे भगवंतांना सांगतायत की धृतराष्ट्र पुत्रांची मी जर हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही. तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत, की म्हणजे मी जर यांची हत्या केली, मी माझ्या भावंडांची हत्या करू शकत नाही. जसं मी तुम्हाला म्हटलं, की द्रोणाचार्यांची, त्यांच्या गुरूंची ते हत्या करू शकत नाही. त्यांच्याकडून पराजित होणं आणि त्यांच्यावर विजय प्राप्त करणं, ही कुठली गोष्ट याच्यापैकी चांगली आहे? की मी यांचा सगळ्यांचं हत्या करून आणि यांच्यावर विजय प्राप्त केला पाहिजे का त्यांच्याकडून पराजित झालं पाहिजे? या सगळ्या गोष्टींनी अर्जुन कुठेतरी खूप असमंजस झालेला आहे आणि या असमंजसपणामुळे तो पुढे जाऊ शकत नाहीये आणि म्हणूनच त्याला भगवंतांकडून उपदेश हवा आहे. पुढे जर मी एक तर याचसाठी पुढे भगवंत असा हा उपदेश भगवंतांना पूर्णपणे आत्मसमर्पण करून अर्जुनाने आत्मसमर्पण केलेलं आहे आणि मला तू चांगल्या गोष्टी काय आहेत आणि मी पुढे काय केलं पाहिजे याबद्दल भगवंत सांगणार आहेत. आणि आता भगवंतांबद्दल की जे आपण म्हणतो की आता या चित्रामध्ये तुम्हाला दिसतं आहे की एका काय तुम्हाला मला चॅटमध्ये सांगा बरं, मी थोडी सुरुवात करताना तुम्हाला सांगते, तर तुम्हाला या चित्रामध्ये काय दिसतं आहे? काय तुम्हाला चित्रामध्ये दिसतंय मला थोडंसं सांगा ना. पोपट. पोपट आहे. अजून मी ऑडिबल नाहीये, लक्ष्मी माताजी म्हणतायत. ऐकू येत नाहीये माझा आवाज माताजी? माझा आवाज येतोय सिंधू माताजी? दीपांजली माताजी आवाज येतोय ना? येतोय येतोय. काही जणांना फांदीवर बिंदासपणे बसलाय. अगदी बरोबर अमृता माताजी. अजून काय दिसतंय? प्रत्येकाने एखाद दोन उत्तरं तरी सांगा. आवाज येतोय. ओके. थँक यू माताजी. अजून काय दिसतंय तुम्हाला चित्रामध्ये? ओके. कार्तिकी माताजी थँक यू. मी तुम्हाला पण को-होस्ट बनवून ठेवते हां. आवाज येतोय. ठीक आहे. मला सांगा तुम्हाला चित्रात काय दिसतंय? मला तेवढेच 1-2 प्रश्न हवे. एक उत्तर पोपट काही खात आहे. बरोबर अमोल प्रभूजी? ठीक आहे. ओके, ग्रेट. मला ही उत्तर मिळाली त्याच्याबद्दल खूप धन्यवाद. हे सांगण्याचा उद्देश आता, की आपण एखादा प्रश्न पडतो म्हणजे भगवंत आता पुढचं ज्ञान देतायत अर्जुनाला. त्याआधी की भगवंतांचा हा महिमा म्हणजे भगवंत मग कृष्ण कोण आहे? किंवा कृष्णांना जेव्हा उपदेश करायला अर्जुनाने विनंती केलेली आहे, तर हे कृष्ण कोण आहेत? भगवंत कोण आहेत? तर प्रत्येकाचा याबद्दलचा दृष्टिकोन बघा या चित्रावरनं मला एक सुचवायचं आहे, की भगवंतांचे टप्पे मग पुढच्या चित्रामध्ये पुढच्या स्लाइडशी हे कनेक्टेड आहे. म्हणून मी तुम्हाला काही हे थोडंसं का असं होतंय? एक मिनिट हां. नाही. एक सेकंद द्या. मला काहीतरी एडिटिंगमध्ये गोंधळ झालाय. त्या स्लाइड्स का हलत नाहीयेत.
ठीक आहे. आय थिंक येस. ओके. ठीक आहे. हरे कृष्ण. सॉरी. हरे कृष्ण. दिसते का स्क्रीन माझी? हो माताजी. हम्म. शेअर होतोय पण मला तुमचं काहीतरी असे सेटिंग्सच्या गडबडी येत. तुम्ही दिसताय. हो पण मला तेच मला हे नाही दिसत आहे तुमचं झूमचं. तुम्ही दिसताय. एक मिनिट. हा. अच्छा, पण शेअर झाली नाहीये ना स्क्रीन? नाही शेअर नाही झाली. म्हणूनच तेच मला हवं. आता दिसतीये ना? राधा गोविंद दिसताय. हा हा. ठीक आहे. आता मला वाटतं होईल. येस. आता दिसतंय? हो स्क्रीन दिसतेय. ठीक आहे. सॉरी सगळ्यांना, पण थोडंसं ते टेक्निकली काही गडबडी होऊ शकतात. ठीक आहे. तर सांगण्याचा उद्देश हा आहे, मी खूप वेळ नाही घेत तुमचा आणि याच्यात थोडासा वेळ गेलाय टेक्निकल याच्यामध्ये. तर भगवंतांचे 3 टप्पे आपण भगवंतांना बघणार आहोत. ते भगवंतांचे 3 टप्प्यांमध्ये भगवंत कसे दिसतात, की भगवंतांना जेव्हा विचार केला जातो की कृष्ण कोण आहेत, मग कोणी साधा प्रश्न मनामध्ये येतात की कृष्ण हे कोण आहेत. तर कृष्ण भगवंत एक प्रकाशासारखे एक शक्ती आहे की ज्यांच्या, आणि मग या गोष्टीला सुद्धा कुठेतरी बेस कोणाचा आहे, तर या त्रैगुणांचा. या भौतिक जगतामध्ये जी मानवाची आणि जी मनुष्याची विचार करण्याची शक्ती जी आहे, या त्रिगुणांच्या प्रभावावर आहे. आणि म्हणूनच या भगवंतांचं दर्शन प्रत्येक वेळी ब्राह्मण, परमात्मा आणि भगवंत. ही स्लाइड माझ्याकडनं ऍक्च्युली जरा पुढच्या ह्याच्यात गेली का, मी बघत होते ती स्लाइड मला मिळाली नाही, तर मला जरा ती स्लाइडच तुम्हाला दाखवायची होती. एक मिनिट हा त्याची. दिसतीये ना स्क्रीन माताजी? हो काहीतरी माताजी. या दुसऱ्या अध्यायाची थोडीशी गडबड झाली, मला ते सेटिंग बघायला लागेल. तर ठीक आहे. त्याबद्दल मी सांगत होते की कृष्ण भगवंत आपल्याला 3 टप्प्यामध्ये दर्शन दिलं जातं. ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या 3 रूपांमध्ये भगवंत कशा प्रकारे दिसतात. आणि भगवंतांचं हे रूप, जे भगवंतांचं ऐश्वर्य, पण भगवंत हे परिपूर्ण कसे आहेत आणि कारणांचं कारण हे भगवंत कसे आहेत. तर काही जण भगवंतांना एक शक्ती म्हणून, जे ब्रह्म, जे भगवंतांपासून निर्माण झालेली ती शक्ती. कारण भगवंतांना की आपली ही सदोष इंद्रिय आहेत आणि ही भौतिक इंद्रिय, आणि म्हणून हे जे मी तुम्हाला चित्र विचारत होते की या चित्रामध्ये मग तुम्हाला दूरवर कुठेतरी समुद्र दिसतोय. मग जेव्हा तुम्ही सुरुवातीला या चित्रामध्ये बघाल तर तुम्हाला खूप दूरवर एक समुद्र दिसेल. मग हे झाड आणि पोपट दिसणार नाही, की अगदी एखादे तुम्ही ड्रायव्हिंग वेवर आहात आणि तुम्ही उतरलात, तुम्हाला अथांग समुद्र दिसतोय. थोडेसे पुढे गेलात तर थोडेसे पुढे गेल्यावर तुम्हाला काही झाडी दिसेल. त्या झाडांमधून थोडंसं पुढे, अजून पुढे गेल्यानंतर तुम्हाला त्या झाडावरती पक्षी दिसेल. आणि अशा प्रकारे हा पक्षी पोपट हा दिसतोय आपल्याला, आणि पोपट काहीतरी खातोय. इतकं जेव्हा सूक्ष्म, मग याच्यासाठी काय, तर याच्यासाठी गोष्ट की तितक्या आतमध्ये आणि तितक्या आंतरिक भावनेने जेव्हा तितकं जवळ गेलं जातं, तितकं ते परमात्म्याच्या जवळ आणि तितकं तुम्ही भगवंतांच्या जवळचं ते रूप बघता. आणि असे हे भगवंत आपल्याला भेटतात, ते ब्रह्मरूपात. आणि भगवंतांना सगळं मान्य आहे हो.
भगवंतांनी सगळ्यांना स्वीकार केलेला आहे. भगवंतांनी असं नाही, की जे कोणी शक्ती मानता आहेत ते अगदी ज्यांच्यावर मग मायावादी लोकांना धरलं जातं, की जे नास्तिक असतात, जे भगवंत नाहीयेत या जगामध्ये तसं कोणी नाही. या पुढ्या अध्यायांमध्ये आपण 14व्या अध्यायामध्ये याचं खूप प्रमाणामध्ये विश्लेषण केलेलं आहे. आणि अशा या ब्राह्मण, परमात्मा, जे परमात्मा रूप असतं ते आपल्या हृदयामध्ये स्थित असतं. आणि मग हे जे भगवान, हे जे रूप आहे भगवंतांचं ते अत्यंत दुर्मिळ असं मनुष्य रूप आहे. आणि म्हणून या प्रकारे, की जे भक्तीमध्ये त्या प्रकारे सामर्थ्यता आणि जे भक्तीमध्ये त्या प्रकारे लीन होतात, त्यांना त्याप्रमाणे भगवंतांचं ते रूप दिसत असतं. आणि जसं फॉर एक्झाम्पल श्रीला प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलंय. तुम्ही सकाळी उठलात आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही खिडकी उघडलेली आहे. तुम्हाला खिडकीतनं जो प्रकाश दिसतोय, मग तो प्रकाश दिसतोय, तो प्रकाशच तुम्हाला फक्त एक दिसतोय ज्याच्यामध्ये तुम्ही समाधान मानताय. पण मग त्याच्या पुढे काही जण असतील, की ज्यांची बुद्धी मग काही इंटेलिजंट लोकं अजून पुढे जाऊन बघतील, की हा प्रकाश कुठून येतो आहे. मग पुढे जाऊन ते सूर्याला बघतील, की या सूर्यापासून हा प्रकाश येतोय. आणि मग काही जण त्याच्याही पुढच्या पायरीवर जाऊन, त्या टप्प्यावर जाऊन बघतील, तेव्हा त्यांना त्या सूर्याच्या आतमध्ये म्हणजे सूर्यावर जाऊन आपण बघावं, की हा प्रकाश कुठून येतोय सूर्यावर. इतकं कुठेतरी, की जे हनुमंताचं उदाहरण पण, की सूर्यावर जायचं होतं ते तर किती सुंदर असं उदाहरण, की सूर्याला बघायचंय, की त्याच्याकडे बघण्यासाठी तितका तो वायूच्या वेगाने सूर्यावर जातो. आणि अशाच प्रकारे ह्या टप्पे दिलेले आहेत. आणि ह्या टप्प्यांवर काय आपली इंद्रिय ही सदोष इंद्रिय आहेत हो. आपण भगवंतांना असं बघू शकत नाही. आणि तुम्ही कलियुगामध्ये तर आपण या भगवंतांना बघणं म्हणजे आपण ज्या शक्तीला मानतोय, आपण परमात्म्याच्या रूपाला मानतोय आणि आपण भगवान हे रूप. आणि मग हे ब्रह्मरूप जे आहे, हे एक प्रकाश देणारं आणि अतिशय प्रखर असं तेजाळलेलं रूप आहे भगवंतांचं. मग एक शक्ती आहे. काही लोकं या शक्तीला भगवान म्हणतात. काही लोकं परमात्मा जो हृदयामध्ये स्थित आहे, वैकुंठामध्ये ज्याचा वास आहे, जो 4 भुजा असलेलं ज्यांचं रूप आहे, की ज्यांच्यामध्ये शंख, चक्र, गदा, हस्त ज्यांच्या हातामध्ये आहेत, असं 4 भुजा असलेलं परमात्म्याचं रूप आपल्या हृदयामध्ये स्थित आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन जे टप्प्यावर जे अगदी शुद्ध भक्त आणि भगवंतांच्या प्रेमामध्ये लीन झालेले असतात, असे भगवंताला त्या भगवान रूपामध्ये दिसतात. असं सुंदर असं मोहक असं श्याम सुंदर रूप असतं भगवंतांचं. आणि हे बघा हे सुंदर असं मोहक रूप आहे. हे भगवंतांचं बासरी हातात घेतलेलं आणि डोक्यावर मोरपीस घातलेलं. हे सुंदर भगवंतांचं भगवान हे रूप बघायला खूप दुर्मिळ हा योग असतो, की अगदी देवी-देवतांना सुद्धा हे दुर्मिळ रूप आहे. की मी अगदी पुढच्या अध्यायांमधल्या एखाद्या गोष्टीत गेले, तर सांगेन की देवकीच्या पोटी भगवंतांनी जन्म घेतलेला आहे, की ज्यांनी वासुदेवाच्या स्वप्नात येऊन आणि वासुदेवाच्या मनात येऊन सांगितलं, की मी तुमच्या पोटी जन्म घेणार आहे. आणि मग त्यांनी देवकीच्या हृदयातून तिच्या उदरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि तिच्या गर्भामध्ये प्रवेश करून त्यांनी परमात्म्याच्या रूपामध्येच त्यांना दर्शन दिलं आधी, परंतु नंतर पुढे जाऊन अतिशय सुंदर असं बाल्य रूपामध्ये आणि मनमोहक अशा श्यामसुंदर रूपामध्ये भगवंतांनी जन्म घेतलेला आहे. आणि हे रूप अत्यंत दुर्मिळ आहे. जे भगवंतांना अर्जुन आता सांगतायत, की "तू माझा प्रिय सखा आहेस, शुद्ध भक्त आहेस. मी तुला हा उपदेश आता करतो आहे." आणि या उपदेशाला भगवंतांनी की म्हणूनच इथे सांगण्याचा उद्देश, की भगवंतांच्या त्या रूपाला आणि त्या उपदेशाला मग कशी सुरुवात होतीये आणि प्रिय सखा भगवंतांचं मनुष्य रूपामध्ये भगवंत पृथ्वी तलावर आलेले आहेत. 5,500 वर्षापूर्वी त्यांनी अर्जुनाला हा भगवद्गीतेचा उपदेश सांगताना सांगितलेला आहे. आणि मग आपण ह्या ज्ञानाला आता इथे कुठेतरी सुरुवात करतोय, या सांख्य ज्ञानाला. आणि जिथे कुठेतरी पहिलं उत्तर भगवंत देतायत, की "तू करुणा करतोयस, ती करुणा तुझ्या मनात नसावी." आणि का नसावी? "देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा, तथा देहान्तरप्राप्तिर् धीरस्तत्र न मुह्यति." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळेच धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. हरे म्हणजे कृष्ण माताजी. की भगवंत सांगतायत इथे या ज्ञानाला सुरुवात केलेली आहे. देहिनो स्मिन्यथा देहे, की या देहामध्ये आपण आहोत ते देह नाहीये आणि हा देहधारी आत्मा आहे. म्हणजे अगदी पहिला उपदेश केलेला आहे भगवंतांनी.
आणि भगवंत सांगतायत अर्जुनाला, आपण देह नाही, आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत. आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. हे अत्यंत असं गुह्य आणि अत्यंत असं सर्वात श्रेष्ठ ज्ञान, सांख्य योगाचं ज्ञान भगवंतांनी इथे दिलेलं आहे, की ज्याप्रमाणे हा देहधारी आत्मा अविरतपणे या देहामध्ये, हा आत्मा जो आहे हा अविरतपणे देहामध्ये बालपणापासून, तारुण्यापासून ते वार्धक्यापर्यंत, मग या दुःखालयामध्ये आणि आपण या भौतिक युगामध्ये जे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हो, आणि म्हणूनच या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत, की अगदी जीर्ण झालेल्या देहामध्ये आत्म्याचं स्थित्यंतर होत असतं. आणि मग हा मृत्यूनंतर, जसं या चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय, की अगदी बालपणापासून ते अगदी यौवन आणि मग म्हातारपणापर्यंत हा आत्मा त्या हृदयामध्ये स्थित असतो आणि तो आत्मा त्या शरीरामध्येच असतो. जेव्हा ते शरीर जीर्ण होतं, तेव्हा एका शरीराला त्याग करतो आणि दुसऱ्या शरीरामध्ये जन्म घेतो. आणि म्हणूनच अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य, मग हा धीर मनुष्य काय आहे ते पुढे जाऊन आपल्याला बघायचंय. अर्जुनाची अवस्था का झाली? कारण तो असमंजस झालाय. त्याच्या मनात करुणा का आहे? कारण तो शरीर समजतोय. मी शरीराला मारणार आहे, मी शरीरांची हत्या करणार आहे. पण भगवंत आता तेच सांगतायत, की तू शरीरांची हत्या नाही करत आहेस, तर तू आत्मा आहे. तू शरीर मारणार असलास तरी आत्मा हा सच्चित आनंद आहे. आत्मा हा अमर आहे आणि आत्म्याला कुठल्याही प्रकारचं आश्चर्य वाटत नाही. आणि मग ही आत्म्याची कुठेतरी आपण गुणधर्म बघतोय. नैनम छिंदन्ति शस्त्राणि, नैनम दहति पावकः, न चैनम क्लेद्यन्त्याम्पो, न शोषयति मारुतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत. अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकवताही येत नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. की बघा, या आत्म्याची गुणधर्म काय आहेत? मग हा शरीर नसून आत्मा आहे आणि मग हा शरीरामध्ये कशा प्रकारे प्रवास करत असतो आणि मग जो जीर्ण देहाला सोडून दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश घेतो. आणि आपण कशाची तू करुणा करतोयस? तू देहाला मारतोयस, तू फक्त निमित्त आहेस आणि तू फक्त त्या देहाची हत्या करतो आहेस. आणि मग त्या अधर्म असलेल्या, की ज्या अधर्मी वृत्तीच्या लोकांना त्यांचा देह मारतोय, पण त्यांचा आत्मा अमर आहे. जरी तू तुझ्या आजोबांची आणि गुरूंची हत्या केलीस तरी त्यांचा आत्मा हा चिरंतन आहे. जसं सच्चित आनंद हे परमात्म्याचं रूप आहे, भगवंत जसे सच्चित आनंद, शाश्वत ज्ञानपूर्ण आणि आनंद आहेत, की परमानंद आहेत, ते तसा हा आत्मा आहे. कारण हा आत्मा या परमात्म्याचा अंश आहे. पुढे जाऊन हेच ज्ञान आपण घेणार आहोत, की या आत्म्याला अगदी त्याला कुठलंही आश्चर्य वाटत नाही. हा आत्मा कोणत्याही, मग जेव्हा काही, ज्या युद्धामध्ये जरी काही तलवारी घातल्या गेल्या आणि कुठल्याही धारदार गोष्टींनी हत्या केली गेली तरी शरीराची हत्या केली जाईल, पण आत्म्याला नाही मारता येत. या आत्म्याचं कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येणार नाही, त्याला अग्नीद्वारे जाळता येणार नाही, त्याला पाण्यात भिजवता येणार नाही आणि त्याला वाऱ्यानेही सुकवता येणार नाही. असा हा चिरंतन आत्मा आहे. तो सच्चित आनंद आहे आणि म्हणूनच तू क्लेश करू नकोस, तू करुणा करू नकोस. तू आत्म्याला मारत नाहीयेस. हा आत्मा चिरंतन आहे. तू देहाची हत्या करतो आहेस. अशा प्रकारे याच्या करुणेचं, की आपण शरीर नाही आत्मा आहोत आणि या आत्म्याचा प्रवास कशा प्रकारे एका देहांपासून दुसऱ्या देहामध्ये कसा स्थित्यंतर होतो आणि मग याच्या करुणेला, म्हणून या करुणा या त्याच्या कारणाला त्यांनी शंकेचं निरसन कशा प्रकारे उत्तर दिलेलं आहे भगवंतानी, की हे अतिशय मुख्य असं ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे अर्जुनाला. आणि मग अर्जुन म्हणतायत आनंद नाही, त्यांना आनंद का नाहीये? मग भगवंतांनी सांगितलंय पुढे जाऊन, अवाच्य वादांश बहुन्वन्दिशन्ति तवाहिताः निंदस्तस्वध सामर्थ्य ततो दुःखतरं नु किम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखकर असे तुला काय आहे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत सांगतायत, की तुला आनंद नाहीये. मग हे आनंद नाही, आता कुठल्या गोष्टीमध्ये आनंद नाही. आपण आपल्या इंद्रिय खूप सुंदर प्रकारे गोस्वामींनी, म्हणजे हे शीलारूप गोस्वामी, मी त्यांचं नाव सांगते तुम्हाला, खूप सुंदर प्रकारे त्यांनी उपमा दिलेली आहे आणि त्या उपमा आनंद नसणारा खूप सुंदर उपमा दिली आहे त्यांनी.
की मग कशा प्रकारे तुम्हाला तुमच्या इंद्रिय तृप्तींसाठी आनंद मिळतो, परंतु हा आनंद तू कुठे शोधतोयस? तर हा आनंद, जरी तू तुझ्या शत्रूची हत्या केलीस आणि तू शत्रूची हत्या करून जरी तुला या पृथ्वी तलावरती तू आहेस, तू अजूनही जगलेला आहेस, तरी कुठेतरी तुला काय मिळणार आहे? कारण तू अधर्माचा नाश केलाय. त्यामुळे तुला मोक्षाची प्राप्ती निश्चित होणार आहे. तुला वैकुंठ धाम नक्की मिळणार आहे आणि तिथे कुठेतरी तू स्वर्ग लोकांचा आनंद घेऊ शकणार आहेस. बघा, तुला कुठल्याही ग्रहलोकावर, कारण तुला जे आनंद नाही वाटत आहे तसं तू मनात आणू नकोस. आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी आपण जे करतो ते कर्मकांड आहे आणि त्या कर्माचा तुला कुठेतरी आनंद नसणं किंवा आनंद असणं ही गोष्ट कुठेतरी योग्य आहे. पण तू जे करणार आहेस, तू अधर्माचा नाश करतोयस आणि जरी हे करताना तुझी हत्या झाली, तरी पण काय होणार आहे तुला, की तुला या स्वर्गामध्ये, म्हणजे मी 2 गोष्टींमध्ये सांगताना सॉरी, की प्रत्येक, की तुझी हत्या झाली तरी तुला वैकुंठवास मिळणार आहे आणि तू जिंकलास तरी या पृथ्वी तलावर तू राज्य करणार आहेस. म्हणजे दोन्हीही गोष्टी या तुझ्याच फायद्याच्या आहेत. त्याच्यामुळे तुला आनंद नाही असं तू म्हणू नकोस. आणि तुला आनंद नाही ही गोष्ट खरी का नाहीये? कारण की तू जे करतो आहेस ते तुझ्या इंद्रिय तृप्तीसाठी करू नकोस. तू अधर्माचा नाश करतोय. तू ते कृष्ण भावनेने कर. जे कर्मकांड करतोयस ते कर्मकांड न करता तू कृष्ण भावनेने तो कर्मयोग साध. आणि म्हणून तू क्षत्रिय आहेस, तुझं कर्म कर. तुझ्या कर्माला चुकू नकोस. तू संन्यास घेऊन ब्राह्मणासारखा जंगलात जाऊन किंवा तू तप करू शकत नाहीस, कारण तू सगळ्या इच्छा सोडल्यास आणि संन्यास घेतलायस, तसं कृष्ण कधीच सांगत नाहीत. पुढे जाऊन कर्मयोगामध्ये तर आपण सुंदर उद्या बघणार आहोत, की आपलं कर्म आपण केलं पाहिजे. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत, की तू क्षत्रिय आहेस. एक क्षत्रियाने आपल्या धर्माचं पालन केलंच पाहिजे. त्यामुळे तुला जरी या गोष्टीमध्ये तुझ्या मनाने, कारण तू कुठेतरी या आनंद का वाटत नाहीये तुला? कारण कुठेतरी तू स्वतःला राज्य, कारण स्वतःच्या आनंदाचा विचार करतोयस, पण तसं न करता तू अधर्माचा नाश करणार आहेस आणि तू माझ्यासाठी ते कार्य कर. तू भगवंताना, तू ते कृष्ण भावनेने कर. तू भक्ती भावाने ते कार्य कर. जरी तू दोन्ही गोष्टी केल्यास तरी तुझाच त्याच्यामध्ये फायदा आहे. आणि म्हणून हा मनातनं तू हा जो तुझा ग्रह आहे हा काढून टाक. आणि त्याचप्रमाणे या प्रकारे सुद्धा कारण सांगितलंय, हतो वा प्राप्यसी स्वर्ग जित्वा वा मोक्षसे महिम तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हरे हरे कृष्ण कृष्ण माताजी. माताजी. हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल, किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून भगवंत सांगतायत, की तू मनामध्ये ही शंका आणूच नकोस. कारण तू जरीही मारला गेलास तरी तुला वैकुंठ वास आहे आणि जरी तू जिंकलास तरी तुला राज्य करायचंय. तू धर्माचं राज्य प्रस्थापित करणार आहेस. तू कुठल्याही प्रकारचं वाईट कृत्य करत नाहीयेस. त्याच्यामुळे तू क्षत्रिय आहेस. तू उठ आणि तुझ्या धर्माचं पालन कर. उठ आणि युद्ध कर. आणि म्हणून भगवंतांनी सांगितलं नाहीये, की तू अगदी मग जे जे काही मनामध्ये भ्रम आणि मनामध्ये जे काही आपण या मायावादी लोकांकडून आणि ऐकतो, की इस्कॉन जॉइन करणं आणि मग तुम्ही या मार्गावरती जाणं, भक्तीच्या मार्गावरती, की तुम्ही सगळा संन्यास घेतलाय आणि हिमालयामध्ये जाऊन तप केलत, की तुम्ही मोठे संन्यासी आणि तुम्ही मोठे तत्वज्ञानी झालात. नाही, भगवंतांनी कधीच असं सांगितलं नाही. भगवंत सांगतायत अर्जुनाला, आणि याच गोष्टीमधनं पुढेही भगवंतांनी कर्मयोगामध्ये तेच सांगितलंय, की तुम्ही तुमचं कर्म करा. आणि म्हणूनच क्षत्रियाला भगवंत सांगतायत, की तू तुझं कर्म कर आणि उठ आणि तू युद्ध कर. याच्यामध्ये कुठलंही भावना वाटून घेऊ नकोस, कारण तुझाच याच्यामध्ये आनंद आहे आणि तुलाच याच्यामध्ये लाभ होणार आहे चांगल्या गोष्टीचा. नेहाभ्रिकमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमपस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. भगवंताला अर्जुनाला काय वाटतंय? तिसरं कारण आहे अर्जुनाचं. अर्जुनाला वाटतंय, की तो पाप करणार आहे. मग भगवंत सांगतायत, की तू पाप कधी करणार आहेस? तर तू पाप करणं हे तुझ्या मनाने, म्हणजे तुझ्या मनाने जे पाप करण्याचं जे मनावर घेतलेलं आहे. एक मिनिट, ती पुढची स्लाइड मी तुम्हाला जरा 1 सेकंद द्या मला.
आहे या दुसऱ्या अध्यायावर मला जरा काम करायचं. या दोन्हीतच ते आहे हनुमंतात. तर भगवंत सांगतायत की कुठलीही सेवा केलेली आणि मग बघा की दृष्टिकोन, मग माणसाचा दृष्टिकोन कशा प्रकारे भगवंतांनी कुठल्या दृष्टीने अर्जुनाला सांगितलंय की तू जी ही सेवा करतोयस, हे जे पाप नसून तू अधर्माचा नाश करून तू काय करतोयस, तर भगवंतांच्या चरणी ही सेवा कशी अर्पण करतोयस. आणि म्हणूनच त्यांनी एक भागवतातली सुंदर अशी कथा सांगितलेली आहे की तू हे करण्यामध्ये कुठलंही नुकसान नाहीये. तू ज्या भावनेने ते करशील तरी तुझ्या त्याच्यामध्ये तू चांगल्या दृष्टिकोनाने जेव्हा बघशील तेव्हा त्या भगवंतांसाठी तू अर्पण करतोयस. तू कुठलंही कर्म, चुकीचं कर्म करत नाहीयेस, तू वाईट कर्म करत नाहीयेस. आणि म्हणून भागवतामध्ये एक सुंदर गोष्ट सांगितली आहे उंदराची. मग या उंदीर इथे तुम्हाला चित्रामध्ये दिसतोय, हा उंदीर जो आहे याला खायला हवं असतं आणि तो एक चेरी त्याला आवडत असते म्हणून तो चेरी खात असतो बरं का. आणि तो चेरी खाऊन आपली भूक भागवतो. थोडा वेळ जातो तरी पण त्याची भूक भागलेली नसते आणि म्हणूनच त्याला कुठेतरी अजून भूक लागते म्हणून तो ठराविक अंतराने एका देवळामध्ये जातो. त्या देवळामध्ये त्याला हा दिवा दिसतो बरं का. आणि या दिव्यामधली ज्योत असते ती मिणमिणती झालेली असते, त्याच्यामुळे थोडीशी ती उघडझाप अशी करत असते. आणि कुठेतरी उंदराला या दिव्यामध्ये चेरीचं हे दिसतं आणि ते चेरीसाठी दिसते आणि मग त्याला वाटतं की ती चेरी नाहीशी होणार आहे. म्हणून तो कुठलाही विचार न करता त्या तेलाच्या ह्याच्यामध्ये उडी मारतो आणि त्याच्यामध्ये उडी मारल्यामुळे काय होतं की तो दिव्याचं रक्षण होतं आणि प्रत्यक्ष भगवंतांची समोर मूर्ती असते हो. आणि भगवंतांच्या ह्या मूर्ती समोरच हा दिवा पेटलेला असतो आणि मग या उंदराचा त्या गरम तेलामध्ये जीव जातो. परंतु त्या बात मात्र तशीच राहते, कारण कुठेतरी त्याला काय असतं, कारण कुठेतरी त्या कुठल्या दृष्टीने तो बघत असतो की मला ती चेरी हवी आहे, पण त्या दिव्याची वात तशीच राहते. म्हणजे त्याच्या मनातली भावना काय, म्हणजे तू कुठल्याही मनाने, कुठल्याही विचारांनी जरी ते केलंस तरीही तुला मोक्ष मिळेल. आणि तू ते चांगल्या भावनेने केलंस, मग ते मनात पाप म्हणून आणू नकोस. तू कुठल्याही प्रकारे केलंस तरी तुझं नुकसान होणार नाही त्याच्यामध्ये. उंदराला त्या मोक्षाची प्राप्ती होते. का? कारण भगवंतांनी ते अशा प्रकारे, ते भगवंतांनी त्यांचा दिवा, जरी त्यांनी ते चेरीच्या रूपामध्ये येण्यासाठी आणि चेरी मला खायला मिळणार आहे म्हणून वाचवलं असलं, त्याच्यामध्ये त्याचा नाश जरी, त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू जरी झाला, तरी पण त्याची भावना काय होती हे न घेता, की त्याचा कुठेतरी त्याला त्याच्यातनं मोक्ष मिळालेला आहे. अशाच प्रकारे आपण हनुमंतांचं उदाहरण घेऊ, की हनुमंताने केलेलं पाप धरलं जाईल मग, की जेव्हा लंकेचं जाळलं, जेव्हा रावणाशी युद्ध करण्यापूर्वी जेव्हा सीतेचं अपहरण केलेलं होतं आणि हनुमान जेव्हा रावणाला सीतेला भेटायला जातात, तेव्हा त्यांच्या शेपटीला जेव्हा पूर्ण आग लावून तेव्हा ते सगळी लंका जळतात. मग त्यांनी केलेलं तर पाप मानलं जाईल. जर तुम्ही सामान्य दृष्टीतून बघाल तर ते पाप मानलं जाईल. परंतु काय, त्यांनी ते भगवंतांच्या सेवेसाठी केलेलं. मग त्यांनी सांगितलं, मग तुम्ही म्हणाल की त्यांनी एकच रावणाचाच महाल जाळला असता तर चाललं असतं. अख्खी रावणाची लंका का जाळली? कारण मग ते का सेलिब्रेट केलं जातं? का त्यांना पूजलं जातं? कारण कुठेतरी ती भावना, कुठेतरी आध्यात्मिक भावनेने त्याचा विचार केला, तर ती भगवंतांसाठी केलेली सेवा होती हो. आणि म्हणूनच इथे जो अधर्माचा नाश, की तू मनात ही भावना न आणता त्याच्यामध्ये कुठलंही तुझं नुकसान नाहीये. तू जे करशील ते तू अधर्माला नाश करतोयस. त्याचप्रमाणे बिभीषणाचं उदाहरण दिलेलं आहे. विभीषण हे रावणाच्या विरुद्ध जाऊन त्यांनी रामाला माहिती दिली होती. का? कारण भगवंतांच्या सेवेसाठी. आणि कारण कुठेतरी विनाश होण्यासाठी, कुठेतरी अधर्मी, कुठेतरी द्वेषी आणि कुठेतरी वाईट वृत्तीचा नाश करण्यासाठी. आणि म्हणूनच या वृत्तीला सेलिब्रेट केलं जातं. आणि म्हणूनच तू मनामध्ये हा दृष्टिकोन आणू नकोस. आणि म्हणूनच ते कुठलंही पाप नसून तू केलेली कुठलीही सेवा ही भगवंतांना छोटी नाहीये. आणि म्हणूनच छोट्या खारुताईने सुद्धा सेवा केलेली असते. ती पूल बांधताना ती सुद्धा भगवंतांना प्रिय असते. अशी भगवंतांनी केलेली ही छोट्या भक्तांनी केलेली सेवा ही कुठलंही नुकसान देत नाही. आणि म्हणूनच कुठल्याही प्रकारचं तू पाप मनामध्ये आणू नकोस. त्याच्यानंतर पारिवारिक परंपरेबद्दल भगवंतांनी सांगितलंय, की पारिवारिक परंपरा नष्ट होतील तुला वाटतंय? जे आपण 3.18 पुढच्या अध्यायामध्ये आपण या कर्मयोगामध्ये हे नक्की याच्याविषयी अजून जाणणार आहोत. पण थोडंसं याची माहिती देण्याबद्दल, की मी जर नियत कर्म केले नाही, तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. बघा कशी भावना भावना आणि दृष्टिकोन
भगवंत जे ज्ञान देत आहेत अर्जुनाला, की त्या दृष्टिकोनातून त्यांनी बघितलं पाहिजे त्या गोष्टीला, की जर तू तुझं नियत कर्म केलं नाही, तू जर तुझं क्षत्रिय धर्माचं पालन केलं नाहीस, तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होतील आणि अधर्माचा नाश होणार नाही आणि कुठेतरी अधर्मी वृत्ती बळावेल आणि कुठेतरी मग जे तुला वाटतं आहे, की अनावश्यक लोकसंख्या अधःपतन होईल लोकांचं आणि अनावश्यक की जिथे फक्त वर्णशंकर म्हणजे वर्णसाखर असं अशा प्रकारची ही उत्पत्ती होईल आणि वाटेल तेवढी लोकसंख्या निर्माण होईल, की प्राणीमात्रांच्या शांततेचा तू विनाशक होशील. आणि अशा प्रकारे तू असं मनात आणू नकोस, कारण की तू कुठल्याही पारिवारिक परंपरेला तू धोका पोहोचत नाहीयेस. पण जर अधर्माचा उदय झाला आणि अधर्म जर जिंकला, तर काय होणार आहे आणि पुढची कल्पना काय असेल? परंतु याच्याच विरुद्ध जेव्हा कर्मयोगाबद्दल आपण उद्या जाणणार आहोत, त्याच्यामध्ये आपण युधिष्ठिर महाराजांचं उदाहरण घेऊ आणि आता सुद्धा मी सांगू इच्छिन, की कशा प्रकारे वर्णाश्रमाची म्हणून निर्मिती झाली आणि कशा प्रकारे विभागणी होऊन कर्मयोग साधून प्रत्येकाने आपल्या कर्माने वागलं कसं पाहिजे, आपल्या कर्माला महत्व कसं दिलं पाहिजे, की भगवंत तेच सांगतायत, की तू तुझं कर्म कर आणि जर ते नाही केलंस, तर तू विनाशाला कारणीभूत होशील. म्हणून तू क्षत्रिय आहेस, तू तुझं कर्म कर, तू युद्ध कर. हा उपदेश भगवंतांनी केलेला आहे. आणि मग भगवंत सांगतायत, की असमंजसपणा, मग हा असमंजसपणा का वाढीस लागतो? आणि असमंजसपणा आणि त्याच्यासाठी तुझा दृष्टिकोन, की या चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय, की अर्जुन प्रत्यक्ष एक उत्तम योद्धा आहेत, एक उत्तम युद्धधारी आहेत, जे उत्तम धनुर्धारी आहेत, की ज्यांनी पक्षाचा डोळा फक्त जेव्हा त्यांना विद्या संपन्न करत होते, तेव्हा त्यांचे गुरु द्रोणाचार्यांनी सगळ्या शिष्याला विचारलं, परंतु अर्जुनाने बरोबर उत्तर देऊन सांगितलं होतं, की मला तो पक्षाचा डोळा दिसतोय. आणि इतकं फोकस्ड आणि इतकं केंद्रित राहणं महत्वाचं आहे. मग असा हा अर्जुन असमंजस का झाला आहे? तर त्याचा दृष्टिकोन, त्याच्या मनातल्या भावनांचं मनपरिवर्तन करायची गरज आहे. आणि म्हणून भगवंत उपदेश करतायत, व्यवसायत्मिका व्यवसायित्मिका बुद्धिरेकेह कुरु नंदन बहुशाखा यनतांश बुद्धयो व्यवसायिनाम. हरे कृष्ण माताजी. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढनिश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एकच असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण माता. कारण की जिथे तू म्हणून तुला स्थैर्य आणणं, मनामध्ये स्थैर्य आणणं हे गरजेचं आहे. जे या मार्गावरती असतात, ज्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते, की एका दृढ निश्चयाने जेव्हा तू, की मला या युद्ध करायचंय, मला अधर्माचा नाश करायचाय, असा जेव्हा दृढ निश्चय असतो आणि एखादे ध्येय असतं मनामध्ये, जे तुझ्या मनामध्ये ध्येय, की तुला पक्षाचा डोळा दिसत होता आणि ते ध्येय आणि ती व्यवसायित्मिका बुद्धी असणं आणि तो दृष्टिकोन असणं हे कसं महत्वाचं आहे. हे प्रिय कुरुनंदना, जे डळमळीत वृत्तीचे असतात, त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटतात. जसं आपण म्हणतो, की एखादी गोष्ट कशी, की जितका तुम्ही विचार कराल तितके त्याचे फाटे फुटत राहतील. मग तुम्ही एखादी गोष्ट जर निश्चयाने केली आणि एखादी गोष्टीला जर व्यवस्थितपणे सामोरे गेलात, तर तुम्ही ते तर तुम्ही त्या दृढ निश्चयाने त्याची पूर्तता करू शकता. आणि म्हणूनच तू तुझा दृष्टिकोन बदल, तुझी बुद्धी दृढ निश्चयी असू दे आणि तू कुठल्याही प्रकारे डळमळीत होऊ नकोस. आणि मग अर्जुन भगवंताला विचारतायत पुढे जाऊन, की मग ही डळमळीत वृत्ती आणि ही डळमळीत वृत्ती येण्यासाठी काय आवश्यक आहे? या स्लाइड्स मध्ये इतका गोंधळ का झालेला आहे? आणि मग अर्जुनाने विचारलेलं आहे भगवंतांना, की मग मी तो श्लोक तुमच्यासाठी याच्यातनं वाचते. कारण काही श्लोक आहेत ते मला वाटतं थोडं मला क्षमस्व, मी पुढची उद्याच्या स्लाइड्स जरा अजून थोडस अर्जुन उवाच स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितदिः किं प्रभाषेत किमासीत व्रजेत किम. अर्जुन म्हणाला, की हे कृष्णा, ज्यांची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्यांची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे आणि अर्जुन भगवंतांना विचारतायत, की मग मी असमंजस होऊ नये
आणि मी जर अशी वृत्ती माझी सोडली पाहिजे आणि माझ्या मनातली भावना स्थिर केली पाहिजे, माझ्या मनातली भावना दृढ निश्चयी केली पाहिजे, तर मला सांगा हे कसं शक्य आहे? आणि अशी व्यक्ती चालते कशी, बोलते कशी आणि अशा प्रकारची कुठल्या प्रकारची भाषा ही व्यक्ती बोलते आणि कशा प्रकारे स्थिर मुनी होऊ शकतात. आणि मग भगवंत सांगतायत अर्जुनाला, की कशा प्रकारे स्थितप्रज्ञ मुनी आणि मग कशा प्रकारे ही व्यक्ती असते. तर श्री भगवान उवाच प्रजहाती यदा कामान सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माते. परम पुरुष भगवंत म्हणाले, हे पार्था, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते, तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्य असतो असे म्हणतात. हरे कृष्ण माते. भगवंत सांगतायत की स्थितप्रज्ञ मुनी. मग काय असते ही स्थित व्यक्ती? तर भगवंत म्हणाले, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व मग इंद्रिय तृप्ती, मग कशाची आसक्ती हो, की आपल्या इंद्रिय, की मनुष्य जेव्हा आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी करतो आणि म्हणूनच या सुंदर अशी व्याख्या दिलेली आहे त्याच्यामध्ये, की मग त्याच्यामध्ये तुम्ही त्याला इंद्रिय प्राप्तीसाठी करताय का भगवंतांच्या प्रेमामध्ये करताय? आणि हेच खूप महत्वाचं आहे. आणि मग या इंद्रियांवर जेव्हा नियंत्रण मिळवलं जातं, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या, की या मानसिक की ज्या भावना उत्पन्न होत्या आणि ज्या इंद्रिय इच्छा उत्पन्न होतात, ज्या आपण स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करतो, त्या इच्छांचा जेव्हा मनुष्य त्याग करतो, तेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते आणि मग त्याला कुठल्याही गोष्टींची इच्छा उरत नाही. कुठेतरी ती व्यक्ती खूप बॅलन्स झालेली असते, कुठेतरी तो समतोल साधलेला असतो आणि कुठेतरी ते मनाला स्थैर्य मिळालेलं असतं. कारण त्या इंद्रियांवर विजय मिळवलेला असतो, त्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवलेलं असतं आणि मगच तो शुद्ध दिव्य चैतन्यांमध्ये. असं हे कुणाचं चित्र तुम्हाला माहिती आहे? हे चित्र माहिती आहे दीपांजली माताजी? कोण आहे चित्रामध्ये? सॉरी माताजी. प्रल्हाद महाराज आहेत हे माताजी. तर हे प्रल्हाद महाराज स्थितप्रज्ञ मुनी कशा प्रकारे, की रोजच्या रोज ज्यांनी हिरण्यकश्यपूचे ज्यांचे वडील, की ज्यांनी रोजच्या रोज प्रल्हाद महाराजांना मरणाला सामोरं जायला लागलं होतं, की कधी त्यांना सापात टाकलं, कधी त्यांना बघा अग्नीमध्ये टाकलं, कधी त्यांना मोठ्या दरीतून खाली फेकलं, त्याच्यानंतर कधी त्यांच्यावर राक्षसांमध्ये त्यांना सोडलं आणि इतक्या एक ना नाना प्रकारे त्यांना प्रत्येक वेळी का? कारण स्वतःला तिन्ही लोकांचं साम्राज्य, स्वतःला तिन्ही लोकांचा नेता असल्यासारखं, की मला तू समज. आणि प्रल्हाद महाराज काय फक्त नारायण, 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 नारायण. मग माझा नारायण सगळीकडे आहे. आणि म्हणूनच अशा हिरण्यकश्यपूला की ते सहन होत नव्हतं आणि म्हणून ते प्रत्येक वेळी प्रल्हाद महाराजांना मरणाच्या तोंडी देत होते. परंतु किती स्थितप्रज्ञ होते, किती दृढनिश्चयी होते बघा प्रल्हाद महाराज, की भगवंतांवर पूर्णपणे श्रद्धा होती, की माझं भगवंत रक्षण करणार आहेत आणि भगवंत माझं रक्षण कुठल्याही परिस्थितीत करतायत आणि त्याचप्रमाणे दरीत असले तरी भगवंत खाली झेलतायत. जरी अग्नीमध्ये असले तरी भगवंत चारी दिशांनी त्यांना अगदी पूर्णपणे त्यांना संरक्षण दिलेलं आहे. राक्षसांमध्ये असले तरी त्यांची बुद्धी आणि त्यांची इतकी स्थिर बुद्धी असेल, की त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास, मग त्या संकटांना सगळ्या सामोरं जाण्याची त्यांच्यामध्ये ते सामर्थ्य येतं. कारण एक दृढ निश्चय होतो. आणि अशा प्रकारे स्थितचीर मुनी आहेत, की जे प्रल्हाद महाराजांचं उदाहरण आहे आणि अर्जुन म्हणून अर्जुनाला भगवंत सांगतायत, की अशा प्रकारे मग स्वतःच्या इंद्रिय तृप्तींसाठी कुठलीही इच्छा उरत नाही. तसे श्रीला प्रभुपाद, आपले श्रीला प्रभुपाद जे शुद्ध भक्त, की ज्यांनी काय सहन केलं नाही हो, की जे जिथे भारतामध्ये तर त्यांना खूप अवहेलना सहन करायला लागल्या. भारतामध्ये कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही म्हणून ते अमेरिकेमध्ये गेले, की जवळ-जवळ 40-50 वर्ष 40-50 दिवस प्रवास करून त्यांना शरीराला अनेक यातना झाल्या. तरीही ते अमेरिकेमध्ये गेले. खायला-प्यायला सुद्धा त्यांना विशेष नव्हतं. अंगावर कपडे घालायलाही खूप ₹40 होते अवघे त्यांच्या इथे. त्यांना जेव्हा ते बोटीतून उतरले त्यांना घ्यायला कोणी आलेलं नव्हतं. एकटे होते ते आणि परंतु मनामध्ये काय होती? दृढ भावना होती. भगवंत बरोबर होते आणि या दृढ कल्पनेने फक्त कृष्ण प्रसार करण्यासाठी ते अमेरिकेला गेले होते आणि म्हणूनच इतकी निर्मळ भावना, इतकी शुद्ध भावना ज्याच्यामध्ये त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आणि अनेक अशा
अशा एरियाज मध्ये, अशा वातावरणामध्ये ते गेले की तिथे साधा मनुष्य पाय सुद्धा ठेवू शकणार नाही. इतक्या प्रकारे स्वतःचं मन स्थिर ठेवून, की स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी कुठलीही अपेक्षा न करता मी जे करतोय ते मी कृष्ण भावनेने करतोय आणि मला कृष्ण भावनेचा प्रत्येक मनामध्ये मला कृष्ण भावनेचा प्रसार करायचा आहे. आणि अशा या भावनेने प्रभुपादांनी ही कृष्ण भावनेची प्रसार केलेला आहे. आणि म्हणून स्थितप्रज्ञ मुनी काय आहेत हे भगवंतांनी सांगितलेलं आहे अर्जुनाला. दुःखश्वनुद्विग्न मना सुखेषु, दुःखश्वनुद्विग्न मना सुखेषु विगत स्पृहः वितराग भय क्रोधः स्थितिधीर मुनी रुच्यते. मला जरा चालीमध्ये हे होतं, तर एक सेकंड, एक सेकंद द्या मला. दुःखश्वेनुगित्मनः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधः स्थितिमुनिरुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्षोल्लिस होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बघा की स्थिर मुनी, स्थितप्रज्ञता काय असते, की जो त्रिविध तापांनी, की जे सत्व रज आणि तम या पुढे आपण जाणार आहोत अध्यायामध्ये, आणि मग कुठल्याही तापांनी आणि कुठल्याही गुणांनी मन विचलित होत नाही. मनावर पूर्ण, इंद्रियांवर मनाचा ताबा असतो, मनावर बुद्धीचा ताबा असतो आणि तो आत्मा बुद्धीचं पूर्ण नियंत्रण करत असतो. कारण कसा असतो आत्मा, अतिशय पवित्र, सच्चित आनंद आणि स्थितचैर्य, पूर्णपणे स्थिरता लाभलेली असते या मनाला. आणि म्हणूनच ते विचलित न होता सुखामध्ये खूप हर्षोल्लासित होत नाही आणि दुःखामध्ये अतिशय निराशही होत नाही. आणि ज्याची आसक्ती, भय, क्रोध या सगळ्यांपासून जो मुक्त झालेला आहे, ज्याला कुठल्याही गोष्टीची आसक्ती नाहीये आणि मग त्या राक्षसांमध्ये किंवा अग्नीमध्ये त्याला भयही वाटत नाहीये आणि त्या सगळ्या क्रोधापासून मग त्याला आपल्या वडिलांवर कुठलाही रागही येत नाहीये आणि या सगळ्यांपासून जो मुक्त झालेला आहे असा हा स्थितचर मुनी. आणि म्हणूनच त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. आणि मग तू तुझं असमंजसत्व कसं घालव, तर ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयांतून आवरून घेतो तो पूर्ण चेतनेमध्ये दृढ होतो. जो आपल्या मनावर आवर घालतो, जो आपल्या इंद्रियांना आवर घालतो, जसं कासवाची उपमा दिली आहे, की जो थोड्याशा स्पर्शाने देखील आपली इंद्रिय सगळी आत ओढून घेतो आणि स्वतःला कसं संरक्षित करतो, त्याचप्रमाणे या इंद्रियांच्या आसक्तीपासून स्वतःला त्यांनी आवरून घेतलेलं आहे आणि स्वतःला त्या कवचामध्ये टाकलंय, की मला कुठलीही आसक्ती नाही, मला कुठलाही क्रोध नाहीये, मद, मत्सर, कुठलाही लोभ नाहीये आणि या सगळ्या भावनांपासून मी मुक्त झालेलो आहे. मला खूप आनंदही होत नाही, मला खूप दुःखही नाही, कारण मी तो कुठेतरी ते कुठेतरी ते स्थैर्य मिळालेलं आहे मनाला. आणि अशा प्रकारे मी स्वतःला असमंजसत्व घालवायला मदत केली पाहिजे आणि ही भावना दृढ करण्याची मदत केली पाहिजे. मग ह्याच्यातला फरक कसा दिलाय बघा, की भौतिक दृष्टीमध्ये आणि आध्यात्मिक. मग ही दृष्टी, जसं मी म्हटलं, की पाप करण्यामागे जी दृष्टी आणि तशीच ही दृष्टी, की प्रत्येक गोष्टी मागे दृष्टिकोन. भगवंतांनी त्या दृष्टिकोनाचं महत्व सांगितलेलं आहे, की द्वैतामुळे त्रासलेले उष्ण, थंडी, हिवाळा, उन्हाळा हे तुम्ही भौतिक दृष्टिकोन आहेत. पण जो आध्यात्मिक दृष्टिकोनातून बघतो तो सगळ्या याच्यामध्ये सहनशील असतो. मग त्याला कुठल्याही गोष्टीचा त्रास होत नाही त्याचा. आणि का मानतो भौतिक दृष्टीचे का हे होतं, कारण मी शरीर आहे. फक्त शरीराला या यातना होत आहेत. पण आत्मा आंतरिक आहे, मरत नाही, जन्म घेत नाही. ही जेव्हा दृष्टी येते, ही जेव्हा आंतरिक, जो मी शरीर नसून मी आत्मा आहे, हा जेव्हा दृष्टिकोन येतो तेव्हा तो कुठेतरी त्या स्थैर्याच्या दृष्टीने मार्गस्थ होत असतो. शरीर मरतं तेव्हा मी मरतो, सगळं मरतं, असं जो आहे तो भौतिक दृष्टिकोन. आणि मग आध्यात्मिक दृष्टिकोन, की जो आत्मा चिरंतन आहे, परमानंद, सच्चित आनंद आहे, जो कापला जाऊ शकत नाही, जाळला जाऊ शकत नाही, नष्ट केला जाऊ शकत नाही, मारलाही जाऊ शकत नाही. आणि मग हा चिंता गोंधळ का हो? कारण शरीर धरलंय सगळं. भौतिक दृष्टीमध्ये या सगळ्या मनामध्ये चिंता गोंधळ आहे. परंतु आध्यात्मिक दृष्टी सांगते, की शरीर मरतंय, पण नेहमी बदलतंय, पण आत्मा मात्र तोच राहतोय आणि संपूर्ण शरीरामध्ये हा आत्मा चिरंतन आणि परमानंद आहे, हो, सच्चित आनंद आहे. आणि तो कुठल्याही प्रकारे निराश होत नाही, दुःखी होत नाही, चिंता नाहीये, गोंधळ नाहीये. तो जरी लहानपणापासून अगदी
वयोवृद्ध माणसापर्यंत जरी त्यांनी बदल घडले तरी त्या आत्म्याला त्याचं आश्चर्य काहीही नाहीये. आणि म्हणूनच जेव्हा भौतिक दृष्टी काय आहे, तर मी शरीर आहे, पण आध्यात्मिक दृष्टी सांगते की मी आत्म्यासाठी, आणि या आत्म्याचं मी शरीर नसून मी आत्मा आहे, आणि कुठलीही अशी चुकीची गोष्ट मी करत नाही, हा दृष्टिकोन. आणि ही आध्यात्मिक दृष्टी, आणि ह्या आध्यात्मिक दृष्टीच्या मार्गावरती भगवंत आता अर्जुनाला घेऊन चाललेले. आणि आध्यात्मिक दृष्टीने भगवंतांनी त्या स्थितचर मुनीची कशा प्रकारे तू मनाला स्थैर्य आणू शकतोस, आणि कशा प्रकारे तू आध्यात्मिक दृष्टी तुझी वाढीस लावू शकतोस. आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत आता की कशा प्रकारे मनुष्य आध्यात्मिक, मग या दृष्टीवर काय येऊ शकत नाही, आणि हे स्थैर्य मिळवण्यासाठी काय ब्लॉकेजेस आहेत, काय अडचणी येतात की ज्याच्यामुळे मनुष्य या अधःपतनाला जातो, किंवा मनुष्य का दरवेळी पडतो की 4 पावलं पुढे गेलाय पण 1 पाऊल मागे का येतोय. आणि ह्याच कारण भगवंत सांगतायत. ध्यायतो विषयांस पुंसः संगतेषुपजायते, संगात संजायते कामः, कामात क्रोधोभिजायते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इंद्रिय विषयांचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयाची आसक्ती वाढत जाते, आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होते, आणि कामापासूनच क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्ण माताजी. की बघा, म्हणजे आता कुठेतरी जेव्हा भौतिक दृष्टी असते, मग त्या भौतिक दृष्टीमध्ये काय होणार हो? एक सुंदर उदाहरण देतात श्रीराम प्रभुपादांनी, खूप सुंदर उदाहरण दिले की कशा प्रकारे बघा, इथे तुम्हाला दिसतंय की ह्या व्यक्तीने एका बाईला बघितलं, मग एक मुलगा मुलगी आहे बरं का, कशा प्रकारे ही वृत्ती कशा प्रकारे अधःपतनाला जाते, मग ही मनुष्याची इंद्रियांवरची आसक्ती, आणि कशा प्रकारे ती वाढीस लागते, आणि मग ती क्रोध, मद, मत्सर, लोभ, आणि मग पुढे जाऊन भ्रम नाहीसा करून कशा प्रकारे अधःपतनाला जाते. आणि मग ते कुठे अडथळे आहेत, हे स्थैर्य येण्यासाठी कुठे अडथळे आहेत, तर एक मुलगा आणि मुलगी जेव्हा एकमेकांना बघतात, फक्त दृष्टिक्षेपात येतात एकमेकांच्या, आणि मग दृष्टिक्षेपात आल्यानंतर एकमेकांना ते आवडू लागतात, आणि मग कुठेतरी ती आसक्ती असते, आणि मग कुठेतरी ती आसक्ती पुढे जाऊन एकमेकांबरोबर राहण्याचं मनामध्ये आणतात, आणि एकमेकांबरोबर मनामध्ये आणल्यानंतर ती आसक्ती कुठेतरी क्रोधामध्ये रूपांतरित होते. मग ते लग्न करतील, मग पुढे जाऊन सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून, पण परंतु कुठेतरी मनातल्या भावना काय, कारण ती आसक्ती आहे त्यांनी कुठेतरी त्या क्रोधाला जन्म दिलेला आहे, आणि मग तो क्रोधाचा कुठेतरी मोहामध्ये, आणि मग ते कुठेतरी भ्रमामध्ये, आणि कुठल्या तरी भ्रमाच्या याच्यामध्ये मग पूर्णपणे त्या बुद्धीचा ऱ्हास होतो. आणि कशा प्रकारे हा ऱ्हास होतो हे आपल्याला दिसतं आता. क्रोधान भवति सम्मोह, सम्मोहात् स्मृती विभ्रमः, स्मृती भ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. हरे हरे कृष्ण. कृष्ण. क्रोधापासून समोह निर्माण होतो आणि भ्रमित होतो. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो, आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकृपात पतन होते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बघा, मनुष्याचं अधःपतन की कुठेतरी ती आसक्ती, कुठेतरी ती इंद्रियांची तृप्ती, आणि ती आसक्ती माणसाला कुठल्या गोष्टींपर्यंत नेते, मग त्याच्यामधले दृष्टिकोन वेगवेगळे असतात. मग त्या जबाबदारीने केलंय की किंवा चांगल्या जाणीवेने केलं, तर पुढे जाऊन त्याचे दृष्टिकोन वेगळे असतात. परंतु एका आसक्तीने आणि स्वतःला फक्त हे मिळवायचंय त्या उद्देशाने केल्यानंतर त्याचं रूपांतर कशामध्ये होतं बघा, की मग ते इंद्रियांच्या वस्तू ही आसक्तीकडे नेतात, आणि मग या आसक्तीने कुठेतरी वासना निर्माण होते. ही वासना कुठेतरी त्या क्रोध भावनेला उद्युक्त करते, आणि मग ही क्रोध भावना कुठेतरी स्वतःला, का ही क्रोध भावना, मग त्या भ्रमामध्ये मनुष्य असतो की मी म्हणतो ती पूर्व दिशा, मी म्हणतोय असंच झालं पाहिजे, मी म्हणतो तसंच, आणि जर ते नाही मिळालं तर त्याचा क्रोध केला जातो, त्याच्यावर रिॲक्ट केलं जातं, आणि मग तो कुठेतरी क्रोध वाढीस लागतो, आणि क्रोध स्वतःला कुठल्या तरी भ्रमामध्ये नेतो, आणि मग या भ्रमामुळे काय होतं, तर स्मृतीचा भ्रमनिरास होतो, आणि मग जी स्मृती असते त्याचा पूर्ण भ्रमामध्ये जाऊन विरस होतो, सगळा ऱ्हास होतो त्याचा, आणि मग त्याचा कुठेतरी बुद्धिनाशामध्ये परिणिती होते, आणि मग बुद्धी काम करत नाही हो. बुद्धी कामच करू शकत नाही. काय चांगलं आहे, काय वाईट आहे, की त्या आसक्तीमध्ये, त्या माया जाळामध्ये इतके गुरफटत जातात,
की मग त्या इंद्रिय जालांमध्ये आणि इंद्रियांच्या तृप्तीमध्ये स्वतःला इतके गुरफटलं जातं, की मला हे मग त्याचं साधं उदाहरण द्यायचं झालं, की किती लोभ बघा, की माझ्याकडे एवढ्या साड्या आहेत बरं का कपाटामध्ये, तरी पण नाही मला या लग्नाला जायचंय तर मला अजून एक घेतली पाहिजे. अनेक अनेक पादत्राणी आहेत त्या शू रॅकमध्ये, खूप शूज आहेत. तरी पण अरे माझ्याकडे नाहीच आहे हे, जायला मी आत्ता कुठली चप्पल घालू? अहो बघा, किती हा मोह, किती ही आसक्ती, किती किती समाधान कुठे आहे मग ते? ते समाधान पूर्ण हरवलंय. आणि ते समाधान का? कारण कुठेतरी भ्रम आहे. कुठेतरी या गोष्टीमध्ये मला हे मिळालं पाहिजे, मगच मला हे चांगलं. कारण कुठेतरी या भ्रमात जगतोय माणूस आणि त्या भ्रमामध्ये का? की कुठेतरी स्वतःची इंद्रिय तृप्ती करत जातोय आणि मग कुठेतरी हे सगळं रेसिप्रोकेटिंग आहे. कुठेतरी सगळं प्रतिकात्मक आणि त्या सगळ्या गोष्टींमुळे मग ते कुठेतरी तुम्ही कुठेतरी मग स्वतःला श्रेष्ठत्व दर्शवण्यासाठी त्या अधःपतनाला जाताय. आणि मग त्या बुद्धीचा पूर्ण नाश होऊन ती बुद्धी पूर्ण नाश करते आणि कुठेतरी अधःपतनाला आणि माणूस मग चांगल्या गोष्टीतून बघा तुम्ही चांगली-चांगली उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत. इव्हन मी जसं काल सांगत होते, की या पॅन्डेमिकमध्ये की या गोष्टी मिळाल्या नाहीयेत. अहो त्याच्याशिवाय सुद्धा तुम्ही राहू शकता. हे तुम्हाला कळलं बघा. या पॅन्डेमिकने दाखवलं नाहीतर जातो इकडे हे शॉपिंग पाहिजे, ते हवं पाहिजे, हे हवं पाहिजे. अहो कशासाठी हा अट्टाहास? कारण तुम्ही फक्त तुमच्या तृप्तीचा विचार करताय आणि मग तो कुठेतरी तुम्हाला कुठल्या मार्गावरती नेतो याचा विचार केला जातोय का? आणि हेच अत्यंत महत्वाचं आहे आणि ह्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवणं, या इंद्रियांवर स्वतःच्या मनावरती ताबा मिळवणं आणि मग स्वतःला कशाप्रकारे कंपोज्ड ठेवणं, कशाप्रकारे हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी अर्जुनाला असमंजसत्व घालवण्यासाठी या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे, की कशाप्रकारे तू स्वतःला स्टेबल कर, कशाप्रकारे मनामध्ये स्थैर्य आण आणि मगच तू काय चांगलं आहे, काय वाईट आहे त्याची तू हे तुला जाणू शकशील आणि मगच तू पुढे जाऊ शकशील. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांनुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. भगवान इथे श्रीला प्रभुपाद दिसतायत तुम्हाला, की ज्यांनी अनासक्ती आणि आसक्ती यापासून अगदी मुक्त, की मला ह्याचं काहीही इच्छा नाहीये. मग मला हे हवंय किंवा नकोय, मला काही फरक पडत नाहीये आणि स्वातंत्र्यांच्या नियामक मग ती स्वतंत्रता काय असते आणि इंद्रियांना नियंत्रित करून त्या इंडिपेंडन्सचा त्या स्वतंत्रतेचा कसा वापर केला जातो. अशा प्रकारे जो स्थिरपणे या गोष्टीची जाणीव ज्याला झालेली आहे आणि जो अशा प्रकारे विचार करू शकतो, तो भगवंतांची पूर्ण कृपा. पूर्ण, पूर्ण भगवंतांच्या कृपेमध्ये असू शकतो आणि भगवंतांच्या सानिध्यात आणि मग तोच एक शुद्ध भक्त असू शकतो. असं भगवंतांनी अगदी या प्रकारे स्थितचर मुनीची उल्लेख करून श्रीला प्रभुपादांचं जे उदाहरण दिलं मी, की कुठलीही गोष्ट त्यांना डळमळीत करू शकली नाही मग. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी कृष्ण भावनेचा प्रसार केलेला आहे. अनेक मंदिरांची स्थापना केली, अनेक लाखो काय हो करोडोनी शिष्य वर्ग तयार केला. कारण फक्त मनात काय होतं, की प्रत्येकाच्या मनामध्ये कृष्ण भावना निर्माण व्हावी आणि या कृष्ण भावनेचा प्रसार होत गेला. अशा प्रकारे आज आपण या टप्प्यांमध्ये या गोष्टी या सगळ्या श्लोकांमध्ये आपण अशा प्रकारे शिकलोय, की जे ज्ञान मुख्य आपण घेतलं, की आपण शरीर नाही, आत्मा आहोत आणि मग कशा प्रकारे करुणा जाते, की आपण शरीर नाहीच आहोत. या आत्मा हा चिरंतन आहे. आत्मा हा सच्चित आनंद आहे. मग तू करुणा कशाची करतो आहेस? तू जे मारतो आहेस त्या आत्म्याला कोणीच मारू शकत नाहीये. कारण तो चिरंतन आहे. त्याला ओलं कोणी करू शकत नाही, त्याला जाळू शकत नाही, त्याला कापू शकत नाही, असा हा चिरंतन आत्मा आहे. तू आनंद कशामध्ये मानतोयस? कारण तुझा दृष्टिकोन बदल. आणि ज्या प्रकारे तुझं छोटी सेवा तू भगवंतांच्या सेवेमध्ये सगळं अर्पण कर, हे भगवंत सांगतायत. आणि मग कुठलंही पाप मानू नकोस. त्या दृष्टिकोन तुझा आध्यात्मिक दृष्टिकोन कशाप्रकारे असावा हे भगवंतांनी सांगितलंय आणि मगच त्या स्थितचर मुनींप्रमाणे आणि ते स्थैर्य लाभून तू कशाप्रकारे तुझं असमंजसपणा घालवू शकतोस. आणि या प्रकारे तसं स्थैर्य असणारा आणि कंपोज्ड व्यक्तीची उपमा व्यक्तीचं पूर्णपणे सगळं गुणगान गायलेलं आहे भगवंतांनी. आणि अतिशय शुद्ध भक्ताची आणि कशा प्रकारे मनुष्याने स्थैर्य आणावं, आपल्या मनावर आणि इंद्रियांवर कसं नियंत्रण मिळवावं याची पूर्णपणे जाण दिलेली आहे. असं पूर्ण ज्ञान भगवंतांनी या सांख्य योगातनं सांगितलेलं आहे आणि हेच कुठेतरी आपण पुढे प्रत्येक अध्यायामध्ये याचं विश्लेषण करणार आहोत.
आणि प्रत्येक याच की मी जसं सांगितलं त्रैगुणांचं 14व्या अध्यायामध्ये जसं ध्यानयोग आहे, पुढे कर्मयोग, आपण उद्याच कर्मयोगाबद्दल जाणणार आहोत. अशा प्रकारे या सगळ्या योगांवर आपण हळू जाऊन, जसं या दुसऱ्या अध्यायामध्ये प्रत्येकाचा थोडासा अंश आलेला आहे आणि त्याचं पुढे जाऊन आपण सगळं विश्लेषण ऐकणार आहोत. तर अशा प्रकारे या दुसऱ्या अध्यायाला समाप्ती केलेली आहे आणि कुठेतरी जाऊन आपण पुढे तिसऱ्या अध्यायाला उद्या सुरुवात करू. ठीक आहे. तर इथे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी विभागणी दिसेल श्लोकांची आणि त्याप्रमाणे या श्लोकांमध्ये आपण काय काय कव्हर केलं दुसऱ्या अध्यायामध्ये आणि म्हणून थोडीशी उजळणी असते त्या ह्याच्यामध्ये. तर कुणाला काही प्रश्न असतील पण सगळ्यांना अनम्यूट करते मी आणि इथे आपला अध्याय संपलेला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, रेकॉर्डिंग बंद करा. हा करते. थँक्यू माताजी. हरे कृष्ण.